Tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. एवढी सुंदर अशी ढगांची रांग बघून तुम्हाला नक्कीच मनात विचार आला असेल का आज आपण कुठे आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, लिव्हिंग विथ सायली या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत सह्याद्रीच्या भटकंतीवर. रात्रीच्या गडद अंधारातून सुरू झालेला प्रवास आज नवीन धबधब्याच्या दिशेने निघाला होता. आम्ही पुण्यावरून रात्री तामिनी घाटाच्या मार्गाने निघालो होतो कोकणात. पाऊस, थंडी, वारा आणि दाट धुक्यातून वाट काढत आम्ही पहाटे 5च्या सुमारास पोचलो महाडला. घाटातून जाताना नाही, पण जेव्हा घाट उतरलो तेव्हा या घाटाचे वेगवेगळे रहस्यमय किस्से माझ्या मित्रांनी मला सांगितले आणि मला थोडंसं घाबरवायचा प्रयत्न नक्की केला. सकाळचे 5 वाजले होते आणि आम्ही पाय ठेवला होता कोकणात. पहाट झाली होती आणि गाड्या महाडच्या दिशेने निघाल्या होत्या. आज आम्ही नानेमाची या धबधब्याकडे ट्रेक करणार होतो. पण असं काहीतरी झालं की ट्रेकचा संपूर्ण डेटा करप्ट झाला. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण ट्रेक नाही बघता येणार. जेवढी माहिती मला देता येईल तेवढी मी या क्लिप्सद्वारे नक्की देईन. म्हणून आज स्पेशली सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोकण, पाऊस आणि निसर्ग, काय डेडली कॉम्बिनेशन आहे हा. महाडच्या दिशेने जाताना मला दोन्ही बाजूला धबधब्यांची आरास दिसत होती. संपूर्ण ढग उतरून खाली आले होते आणि त्या मंद धुक्यातून गाडी पुढे नेत आम्ही नानेमाची या धबधब्याची वाट शोधत जात होतो. वॉटरफॉलचा फक्त फोटो माहीत होता आणि काहीच नाही. जाण्याची अतिशय उत्सुकता होती, म्हणून प्रत्येक धबधबा नानेमाची आहे असंच वाटू लागलं होतं. नानेमाची धबधबा हा महाडमध्ये स्थित आहे. आम्ही पुणे तामिनी घाट मार्गे गेलो आणि येताना भोर घाट मार्गे आलो. इकडे मला पब्लिक ट्रान्सपोर्ट काहीसं दिसलं नाही, म्हणून तुम्ही इकडे जाताना प्रायव्हेट व्हेकलच घेऊन जा. हे गाव खूप आतमध्ये आहे, म्हणून प्रत्येक वळणावर लक्ष ठेवा, कारण वाट चुकण्याची शक्यता इकडे भरपूर आहे. खूप साऱ्या घाटवाटा होत्या आणि प्रत्येक वाट नानेमाचीच्या दिशेने जाते असं वाटू लागलं. इकडे जाताना आम्ही खूप वाटा चुकलो, पण प्रत्येक वेळी निसर्गाचा एक वेगळा आस्वाद घेतला. अशीच काहीशी वाट चुकून आम्ही शेवते या गावाच्या दिशेने गेलो. इकडे जाताना निसर्गाचं अगदी सौम्य पवित्र रूप पाहिलं. संपूर्ण डोंगराने ढगांची एक सफेद चादर ओढून घेतली होती. इतका सुंदर परिसर होता हा की डोळ्यातच मावत नव्हता. जसं मी आधी सांगितलं की नानेमाची हा वॉटरफॉलचा फक्त एक फोटो होता आणि काहीच पाहिलं नव्हतं. आम्ही जेव्हा शेवते या गावाची वाट चुकलो तेव्हा एक नवीन धबधबा पाहिला. हाही सुंदर होता. आधी लांबून पाहिलं तेव्हा हाच नानेमाचीचा धबधबा वाटला, पण जवळून पाहिलं तर याला नानेमाचीसारख्या अशक्य, अवाढव्य पण शिथिल अशी सर नव्हती. काही वेळ इकडे थांबलो, त्याचं सौंदर्य आत्मसात करून घेतलं आणि पुन्हा गाड्या वळवल्या. ट्रेकला जाताना टाईम मॅनेजमेंट किती गरजेची असते हे मी तुषारकडून त्या दिवशी शिकले. त्या दिवशी आम्हाला 2 वॉटरफॉल्स कव्हर करायचे होते आणि त्यामुळे तुषारने काही टाईमलाईन्स आखल्या होत्या. दिवस संपला तेव्हा कळालं की त्या फॉलो केल्या म्हणून एवढा निसर्ग अगदी व्यवस्थित पाहायला मिळाला. शेवते येथून काही चिमुरड्यांना आम्ही नानेमाचीचा रस्ता विचारला आणि पुन्हा एकदा निघालो. आता मात्र नानेमाची हे बेस विलेज गाठायचंच होतं. नानेमाची या बेस विलेजला पोचलो की समोर एक मंदिर दिसतं आणि त्या मंदिराच्या समोर एक छोटीशी पायवाट जाते.
भाताच्या शेतातून जंगलाकडे जाताना संपूर्ण रस्त्यावर चिन्ह लावून आहेत, म्हणून जंगलात भटकण्याची शक्यता फारच कमी आहे. संपूर्ण जंगल अगदी घनदाट आहे. भरपूर झाडी, वनस्पती आहेत. निरनिराळ्या प्रकारची फुलं सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतील. या जंगलात फक्त एक लक्ष ठेवावे की झाडी असल्यामुळे साप सुद्धा आहेत बरं का, म्हणून त्याची काळजी घेत आपण पुढे जावे. इथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमचे खूप खूप आभार. रॅन्डम क्लिप्स असल्यामुळे क्वालिटी थोडीशी खराब आहे, पण एफर्ट मात्र 101% आहेत. अजून पुढेही बघा, म्हणजे तुम्हाला या वॉटरफॉलचं अद्भुत सौंदर्य पाहायला मिळेल. खूप सुंदररित्या हा ट्रेक आणि व्लॉग मी शूट केला होता, पण कदाचित निसर्गाला सगळ्यांना या वॉटरफॉलपर्यंत येऊ द्यायचंच नव्हतं, म्हणून माझं संपूर्ण कॉन्टेंट करप्ट झाला. आता असं वाटतंय बरंच झालं, कारण जेव्हा खूप गर्दी होते ना, तेव्हा अशा सुंदर जागेंचं पावित्र्य नष्ट होतं. सुमारे 1 तासभर घनदाट जंगलातून मोठी दगडी पार करत दर्शन झालं या भल्या मोठ्या धबधब्याचं. याला बघता क्षणी पहिला शब्द तोंडात आला, नाथ खुळाना राव. मन भारावून जाईल इतकं सुंदर होता हा अनुभव. या फेसाळ पाण्याला तोंडावर झेलणं अशक्य होतं. एवढ्या उंचीवरून खाली पडताना सौम्य दिसणारा हा धबधबा त्याच्या जवळ पाय ठेवू देत नव्हता. तिथे खाली पाण्यात पोहणं अशक्य झालं होतं. कशीबशी पाण्यात धडपडत काही क्लिप्स घेतले आणि याचं सौंदर्य मनात भरून या धबधब्याला मी अलविदा म्हटलं. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला खूप जास्त प्रेम द्या. क्लिप्स करप्ट झाले, डेटा फॉर्मॅट झाला म्हणून आठवडाभर रडून शेवटी हा सोल्युशन मी काढला आणि हा व्लॉग छोट्यारित्या एकदम छोट्या स्केलवरती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. पण ही जागा खूपच सुंदर आहे. ह्याचं सौंदर्य ना मी पूर्ण व्लॉग केला असता तरी सांगता नसता आलं, म्हणून तुम्ही नक्की त्या जागेला भेट द्या. हां, पण त्याची सुंदरता तुम्हीच जपा.